क्वेश्चन नंबर 37 काय दिलेलं आहे इंटिग्रेशन ऑफ स्क्वेअर रूट ऑफ 1 प्लस 2 कॉट एक्स इंटू कोसेक एक्स प्लस कॉट एक्स आणि डी एक्स. एक्स इज इन फर्स्ट क्वाड्रंट. याची व्हॅल्यू फाइंड करायची. काय केलेलं बघा सिम्प्लिफिकेशन 1 प्लस 2 कॉट एक्स यालाच लिहू शकतो कॉस एक्स अपॉन साइन एक्स इंटू कोसेक याला लिहिलं हा कॉस एक्स अपॉन साइन एक्स इंटू 1 अपॉन साइन एक्स कोसेक एक्स ला आणि कॉस एक्स अपॉन साइन एक्स dx. बघा या दोघांचा बेस सेम आहे 1 प्लस कॉस एक्स ची व्हॅल्यू होईल 1 प्लस 2 कॉस एक्स अपॉन साइन एक्स इंटू 1 प्लस कॉस एक्स अपॉन साइन एक्स आणि dx. साइन एक्स साइन स्क्वेअर एक्स किंवा डायरेक्ट जरी मल्टिप्लिकेशन केलं डायरेक्ट जर आपण याचं मल्टिप्लिकेशन केलं क्वेश्चन नंबर 37 डायरेक्ट जर आज मल्टिप्लिकेशन केलं किंवा यालाच सिम्प्लिफिकेशन केल्यानंतर येणाऱ्या ज्या व्हॅल्यूज आहेत बघा या टर्मला 1 प्लस 2 कॉट एक्स ने आत मल्टिप्लाय 2 कोसेक एक्स इंटू कॉट एक्स प्लस 2 कॉट स्क्वेअर एक्स dx म्हणजेच ते होईल स्क्वेअर रूट मध्ये या 2 कोसेक एक्स कॉट एक्स साइन कॉस मध्ये कन्वर्जन केलं 2 कोसेक एक्स 1 अपॉन साइन एक्स कॉट एक्स कॉस एक्स अपॉन साइन एक्स प्लस 2 कॉस स्क्वेअर एक्स अपॉन साइन स्क्वेअर एक्स आणि dx. तर हे sin x sin स्क्वेअर एक्स होईल याचा बेस sin स्क्वेअर एक्स याला sin स्क्वेअर एक्स ने क्रॉस मल्टिप्लाय स्क्वेअर रूट मध्ये येणार sin स्क्वेअर एक्स प्लस 2 cos x प्लस 2 cos स्क्वेअर एक्स dx. याचंच सिम्प्लिफिकेशन2 cos स्क्वेअर एक्स ला cos स्क्वेअर एक्स प्लस cos स्क्वेअर एक्स sin स्क्वेअर एक्स प्लस 1 cos स्क्वेअर एक्स इथे लिहिले प्लस 2 cos x प्लस 1 cos स्क्वेअर एक्स ॲज इट इज. आता यांची ॲडिशन आहे 1 म्हणजेच ते होईल 1 प्लस 2 cos x प्लस cos स्क्वेअर एक्स dx. तर हेच एक्सपान्शन आहे काय 1 प्लस cos x ब्रॅकेट स्क्वेअर आणि इंटू इंटिग्रेशन ऑफ dx. आता 1 प्लस cos x ब्रॅकेट स्क्वेअर आणि स्क्वेअर रूट गेट कॅन्सल तर 1 प्लस cos x dx याचे इंटिग्रेशन 1 चं इंटिग्रेशन x आणि cos चं इंटिग्रेशन येणार sin x प्लस कॉन्स्टंट ऑफ इंटिग्रेशन. बघा याला सिम्प्लिफिकेशन एक मिनिट इथं आपला बेस कॉमन कोणता आहे साइन स्क्वेअर एक्स सॉरी इथे ही टर्म राहिली याला एक टोटल याला डिवाइड करून आहे साइन स्क्वेअर एक्स इथे डिवाइड आहे साइन स्क्वेअर एक्स इथे डिवाइड आहे साइन स्क्वेअर एक्स. मग हे स्क्वेअर आणि स्क्वेअर रूट कॅन्सल तर 1 प्लस cos x अपॉन काय येणार sin x. मग यालाच आपण सिम्प्लिफिकेशन फॉर्म्युला अप्लाय केला 1 प्लस cos x इज 2 cos square x by 2 upon sin x चा हा फायनल फॉर्म्युला 2 sin x by 2 into cos x by 2 dx. तर 2 2 कॅन्सल एक cos ची टर्म कॅन्सल होईल cos x by 2 upon sin x by 2 is cot x by 2 dx. आता इंटिग्रेशन ऑफ cot is log of modulus sin x by 2 आणि x चा कोएफिशिएंट 1 हाफ डिवाइड करा म्हणजेच तो होईल
2 log of modulus sin x by 2 plus c. ऑप्शन ए हा याचा करेक्ट ऑप्शन आहे. समजलं तर दोघांचाही बेस sin स्क्वेअर x होता, क्रॉस मल्टिप्लाय केलं, डिवाइडला येतो sin स्क्वेअर x राहिला आणि सिम्प्लिफिकेशन केल्यानंतर इंटिग्रेशन ऑफ cot x by 2 dx आणि याचंच इंटिग्रेशन log of modulus sin x by 2 upon 1/2 म्हणजेच 2 मल्टिप्लाय होईल. क्वेश्चन नंबर 38 मध्ये बघा काय दिलंय तर इंटिग्रेशन ऑफ 2x raised to 12 plus 5x raised to 9 upon x raised to 5 plus x cube plus 1 total bracket cube आणि dx याची व्हॅल्यू डिटरमाइन करायची. बघा इथे x raised to 5 जर कॉमन घेतला तर ब्रॅकेट मध्ये तर त्याची पॉवर होणार 50. मी यालाच काय केलं x raised to 15 ने न्यूमरेटर डिनॉमिनेटरला डिवाइड केला. डिवाइड न्यूमरेटर and denominator by x raised to 15. बघा 2x raised to 12 plus 5x raised to 9 upon x raised to 15. डिवाइडला याला पण डिनॉमिनेटरला x raised to 15 ने डिवाइड केलंय पण तो x raised to 15 आतमध्ये नेला तर काय होईल x raised to 5 इथं आहे x raised to 5 प्लस x क्यूब प्लस 1 आणि टोटल याची 3 पॉवर. बघा x raised to 5 into 3 x raised to 15 तर x raised to 15 ने डिवाइड केलंय ब्रॅकेटच्या आत लिहायचं असेल तर x raised to 5 x raised to 15 ने डिवाइड केलं 2 upon x raised to 3 सेपरेट डिवाइड केलं प्लस 5 अपॉन x raised to 6 आणि dx अपॉन याने डिवाइड केल्यानंतर 1 प्लस 1 अपॉन x स्क्वेअर प्लस 1 अपॉन x raised to 5 ब्रॅकेट क्यूब. आता जर या टर्मला आपण t सबस्टिट्यूट केला 1 प्लस 1 अपॉन x स्क्वेअर प्लस 1 अपॉन x raised to 5 इज इक्वल t आणि यालाच डिफरन्शिएट जर केलं तर 1 चा डेरिव्हेटिव्ह 0 1 अपॉन x स्क्वेअर चा डेरिव्हेटिव्ह येणार मायनस 2 अपॉन x raised to 3 आणि 1 अपॉन x raised to 5 चा मायनस 5 अपॉन x raised to 6 dx इज इक्वल टू dt. मग हे मायनस साइन कॉमन घेतलं तर 2 अपॉन x क्यूब प्लस 5 अपॉन x raised to 6 dx is equal to minus dt and integral becomes ही टोटल टर्म मिळाली न्यूमरेटर्स टर्म मायनस dt अपॉन या टोटल टर्मसाठी आपण सबस्टिट्यूट केलेला आहे t तर t raised to 3 minus 1 as it is 1 upon t cube याचे इंटिग्रेशन minus 1 upon 3 minus 1 t raised to 3 minus 1 ठीक 1 upon x raised to n चे इंटिग्रेशन minus 1 upon n minus 1 x raised to n minus 1 त्या फॉर्म्युल्यानुसार तर याची व्हॅल्यू येते मायनस मायनस प्लस 1 upon 2t स्क्वेअर सो 1 upon 2 into t 1 plus 1 upon x स्क्वेअर प्लस 1 upon x raised to 5 स्क्वेअर. तर हेच काय होईल x raised to 5 याने क्रॉस मल्टिप्लिकेशन जर केलं लोवेस्ट कॉमन मल्टिपल आहे x raised to 5 so I is equal to 1 upon 2 into x raised to 5 plus x cube plus 1 upon x raised to 5 cube. हेच येणार x raised to 5 into 3 x raised to 15 upon 2 into x raised to 5 plus x cube plus 1 raised to 3 plus constant of integration. हे त्याचं फायनल आन्सर. तर ऑप्शन x raised to स्क्वेअर आहे इथं तर याची व्हॅल्यू काय आहे x चा स्क्वेअर सो इट इज x raised to 5 चा स्क्वेअर x raised to 10 अपॉन x raised to 5 plus x cube plus 1 ब्रॅकेट स्क्वेअर. तर याचा ऑप्शन आहे बी हा त्याचा करेक्ट ऑप्शन 2 into x raised to 5 plus x cube plus 1 ब्रॅकेट स्क्वेअर प्लस c. समजले तर या पद्धतीने त्याची अरेंजमेंट. आता बघा 39 नंबर
क्वेश्चन 39 मध्ये क्वेश्चन दिला आहे इंटिग्रेशन ऑफ dx अपॉन cos क्यूब x आणि स्क्वेअर रूट मध्ये 2 sin 2x dx is equal to tan x raised to a plus c into tan x raised to b plus k. Then value of a plus b plus c ची व्हॅल्यू डिटरमाइन करायची. आता बघा यालाच आपण जर ऑब्जर्व केलं एक्झाम्पल मध्ये बघा आता या sin 2x चा फॉर्म्युला जर आपण अप्लाय केला dx डेफिनेट इंटिग्रल cos क्यूब x as it is स्क्वेअर रूट मध्ये 2 into 2 sin x cos x. आता मला हे cos x स्क्वेअर रूटच्या बाहेर घ्यायचे तर ते सिम्प्लिफिकेशन होऊ शकतं cos raised to 4x आणण्यासाठी. cos याला मी cos x ने मल्टिप्लाय cos x ने डिवाइड केलं. बघा आता dx अपॉन cos क्यूब x स्क्वेअर रूट मध्ये 4 2 to 4 sin x into cos x ने मल्टिप्लाय cos x ने डिवाइड केलं cos स्क्वेअर x अपॉन इथे होईल cos x मल्टिप्लाय आणि डिवाइड. आता हे dx अपॉन cos क्यूब x as it is cos चा स्क्वेअर आणि स्क्वेअर रूट कॅन्सल cos x राहील into cos x आणि स्क्वेअर रूट मध्ये आहे 4 tan x. आता हे cos x cos raised to 3x cos raised to 4x आणि यालाच 1 upon cos raised to 4x is sec raised to 4x dx upon 2 square root of tan x dx. आता एक लक्ष द्या इथं असं लिहू शकतो sec square x into sec square x dx upon 2 root tan x आणि जर sec square x ला मी एक्सप्रेस केलं 1 plus tan square x into sec square x dx upon 2 root tan x. आता स्क्वेअर रूट मध्ये टर्म आहे मी जर सबस्टिट्यूशन केलं root tan x is equal to t square or root tan x is equal to t is equal to t square. Then on differentiation काय व्हॅल्यू sec square x dx याची व्हॅल्यू येणार 2t dt. करेक्ट sec square x dx ची व्हॅल्यू 2t dt. tan x च्या जागी इथं t square टाकायचं तर इंटिग्रेशन बिकम्स 1 plus tan x च्या जागी t square त्याचा स्क्वेअर t raised to 4 sec square x dx ची व्हॅल्यू 2t dt आणि डिनॉमिनेटरला 2t root tan x is t. मग हे 2t कॅन्सल होतील तर 1 plus t raised to 4 dt याचं इंटिग्रेशन t plus t raised to 5 upon 5 plus c. t ची व्हॅल्यू टाकली काय t is root tan x plus tan x ची root tan x ची 5 पॉवर म्हणजेच काय tan x ची 5/2 पॉवर into 1/5 plus c. आणि हे सोल्यूशन दिले tan x raised to a तर tan x ची पॉवर किती 1/2 सो a is equal to 1/2 c tan x ची b पॉवर tan a ची पॉवर b ची व्हॅल्यू आहे 5/2 आणि c याला मल्टिप्लाय tan x ला मल्टिप्लाय असणारी टर्म 1/5 c is 1/5 सो a plus b plus c ची व्हॅल्यू आहे 1/2 plus 5/2 plus 1/5 6/2 म्हणजे 3 plus 1/5 16/5. याचा ऑप्शन येतो ए ऑप्शन मध्ये आन्सर आहे. आता क्वेश्चन नंबर 40 काय दिले बघा 40 नंबर एक्झाम्पल मध्ये इंटिग्रल ऑफ dx अपॉन x स्क्वेअर इंटू
एक्स रेस टू 4 प्लस 1 रेस टू 3/4 याची व्हॅल्यू काढायची. बघा जेईचे एक्झाम्पल असतील, महाराष्ट्र सीईटीचे असतील, कोणत्याही एक्झामचे न्यूमेरिकल सॉल्व करतात, फॉर्म्युले तुमचे परफेक्ट असले पाहिजे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे तुमचा कॉन्फिडन्स. जर तुम्हाला कॉन्फिडन्स असेल तर इझिली एक्झाम्पल तुम्हाला सॉल्व होतील. तर कॉन्फिडन्स इज मोस्ट इम्पॉर्टंट. करेक्ट सिम्प्लिफिकेशन आणि दुसरी गोष्ट म्हणजे कॅल्क्युलेशनमध्ये मिस्टेक होऊ द्यायची नाही. आता या एक्झाम्पलला मी काय केलं लक्ष द्या. जर इथं एक्स रेस टू 4 जर कॉमन घेतला dx अपॉन एक्स स्क्वेअर, एक्स रेस टू 4 प्लस 1 याची पॉवर आहे 3/4. समजा मी एक्स रेस टू 4 यातून कॉमन जर काढला एक्स रेस टू 4 तर राहील 1 प्लस 1 अपॉन एक्स रेस टू 4, टोटल याची पॉवर आहे 3/4. तर हेच होणार dx अपॉन एक्स स्क्वेअर ॲज इट इज. आता एक्स रेस टू 4 ची 3/4 पॉवर म्हणजे काय होईल, तो एक्स क्यूब इंटू या 1 प्लस 1 अपॉन एक्स रेस टू 4 याची पॉवर आहे 3/4. एक्स स्क्वेअर इंटू एक्स क्यूब एक्स रेस टू 5. सो dx अपॉन एक्स रेस टू 5 इंटू 1 प्लस 1 अपॉन एक्स रेस टू 4 पॉवर 3/4. जर मी पुट 1 प्लस 1 अपॉन एक्स रेस टू 4 ला टी जर ठेवला आणि डिफरन्शिएट केला तर काय येईल, 1 चा डेरिव्हेटिव्ह 0, 1 अपॉन एक्स रेस टू 4 चा -4 अपॉन एक्स रेस टू 5 dx इज इक्वल टू dt. सो 1 अपॉन एक्स रेस टू 5 dx ची व्हॅल्यू येते -dt अपॉन 4. तर हाच इंटिग्रल बिकम्स काय होईल, 1 अपॉन एक्स रेस टू 5 dx dt अपॉन 4 डिवाइड बाय t रेस टू 3/4. तर हेच -1/4 कॉन्स्टंट आणि 1 अपॉन t रेस टू 3/4 याचे इंटिग्रेशन -1 अपॉन 3/4 -1 t रेस टू 3/4 -1. सो -1/4 माइनस माइनस प्लस इंटू 1 अपॉन -1/4 t रेस टू -1/4 प्लस c. आता हे माइनस आहे, डिवाइडचा 1/4 मल्टिप्लाय 1/4 गेट कॅन्सल. तर t रेस टू 1/4 हे त्याचं फायनल आन्सर आहे. आता t म्हणजे काय, मायनस टर्म आहे ती वरती गेल्यानंतर प्लस, इट इज इक्वल टू t रेस टू 1/4 प्लस c. पण t ची व्हॅल्यू परत टाकली काय, I इज इक्वल टू 1 प्लस 1 अपॉन एक्स रेस टू 4 रेस टू 1/4 प्लस c. याला सिम्प्लिफाय केलं एक्स रेस टू 4 प्लस 1 रेस टू 1/4 अपॉन एक्स रेस टू 4 ची 1/4 पॉवर म्हणजेच काय x प्लस c इज द फायनल व्हॅल्यू. त्या पद्धतीने किंवा याला फक्त क्रॉस मल्टिप्लिकेशन, बाहेर x घेण्याची आवश्यकता नाही. तर एक्स रेस टू 4 प्लस 1 अपॉन एक्स रेस टू 4 रेस टू 1/4 प्लस c. याचा ऑप्शन आहे सी. याला साइन कुठलं येते मायनस, सॉरी याला साइन आहे मायनस. सो इट इज इक्वल टू मायनस. याचा ऑप्शन आहे बी. बी मध्ये निगेटिव्ह साइन दिलेला आहे. जे मेल 2015 ला आला. आता बघा क्वेश्चन नंबर 41. क्वेश्चन नंबर 41 मध्ये इंटिग्रेशन ऑफ dx अपॉन x प्लस 1 रेस टू 3/4 इंटू x मायनस 2 रेस टू 5/4 इज इक्वल टू. मी आता याला काय केलं, असं लिहिलं dx अपॉन x प्लस 1 रेस टू 3/4. तर यालाच x मायनस 2 रेस टू 5/4 याला मल्टिप्लाय आणि डिवाइड केलं. x मायनस 2 रेस टू 3/4 नाही आणि डिवाइड
x minus 2 raised to 3 by 4. करेक्ट. यालाच असं अरेंजमेंट केली. आता बघा या दोघांची रेशिओ जो आहे याची पॉवर किती येईल 3 by 4 इंटू x minus 2 raised to 5 by 4 plus 3 by 4 8 by 4 so x minus 2 square. आता मी पुढे सिंप्लिफिकेशन काय केलं, जर या टर्मला आपण सबस्टिट्यूशन केलं, टर्मसाठी जर t ठेवला, पुट x plus 1 upon x minus 2 is equal to t. डिफरेंशिएट केल्यावरती काय येतं क्वोशंट रूल नुसार x minus 2 3 into du by dx 1 x minus 2 याचा डेरिव्हेटिव्ह 1 मायनस u minus x minus 1 into v चा डेरिव्हेटिव्ह 1 अपॉन minus x plus x cancel minus 2 minus 1 minus 3 upon v square x minus 2 square dx is equal to dt. म्हणजेच minus 3 upon x minus 2 square dx is equal to dt. तर dx upon x minus 2 square याची व्हॅल्यू येते minus dt upon 3. आता हेच एक्झाम्पलचं सिम्प्लिफिकेशन झालेलं आहे. तर काय होईल, हेच एक्झाम्पल न्यूमेरिकल बिकम्स I is equal to dx अपॉन या टर्मची व्हॅल्यू आहे मायनस dt अपॉन 3 आणि डिवाइडला याच टर्मला t raised to 3 by 4. So minus 1 by 3 as it is. 1 upon t raised to 3 by 4 चे इंटिग्रेशन minus 1 upon 3 by 4 minus 1 t raised to 3 by 4 minus 1. म्हणजेच याची व्हॅल्यू येणार मायनस मायनस प्लस 1 by 3 into 1 upon minus 1 by 4 t raised to minus 1 by 4 plus c. So it is equal to divide ला आहे minus 1 by 4 minus साइन इधर आहे minus 4 by 3 आणि t raised to plus 1 by 4 plus c minus 4 by 3 t म्हणजेच काय x plus 1 upon x minus 2 raised to 1 by 4 plus c. या पद्धतीने तर याचा ऑप्शन आहे सी minus 4 by 3 x plus 1 upon x minus 2 raised to 1 by 4 plus c. क्वेश्चन नंबर 42 मध्ये बघा इंटिग्रेशन ऑफ 1 plus x minus 1 upon x into e raised to x plus 1 upon x dx याचे इंटिग्रेशन फाइंड करायचं. तर मी काय केलं, या टर्मने 1 ला मल्टिप्लाय केलं म्हणजे e raised to x plus 1 upon x dx plus x minus 1 upon x याला e raised to x plus 1 upon x dx मल्टिप्लाय. तर इथं याचंच इंटिग्रेशन सेपरेट मी याला इंटिग्रेट जर केलं ही फर्स्ट टर्म ॲज इट इज ठेवली e raised to x plus 1 upon x dx प्लस या दोघांमध्ये इंटिग्रेशन बाय पार्ट्स अप्लाय करायचं आहे. आता याला थोडं सिम्प्लिफिकेशन मी करून घेतलं बाय पार्ट्स अप्लाय करण्याआधी. यालाच लिहू शकतो x ने क्रॉस मल्टिप्लाय केलं तर x कॉमन घेतला सॉरी ब्रॅकेटमध्ये 1 minus 1 upon x square into e raised to x plus 1 upon x dx. आता ऑब्जर्व करा हे आहे e raised to x plus 1 upon x is the easily integrable function and it is easily differentiable function. x is the easily differentiable function. काय होईल हे इंटिग्रेशन e raised to x plus 1 upon x dx as it is बाय पार्ट्स अप्लाय केला तर x integration of e raised to x plus 1 upon x into 1 minus 1 upon x square dx minus integration derivative of x is 1 and integration of e raised to x plus 1 upon x into 1 minus 1 upon x square dx total as integration dx.
बघा आता e रेज टू x प्लस 1 अपॉन x dx ॲज इट इज आहे तसंच ठेवलं x. आता ही जी टर्म आहे याला जर आपण x प्लस 1 अपॉन x ला जर t ठेवला तर त्याचाच इथं डेरिव्हेटिव्ह. द इंटिग्रेशन बिकम्स e रेज टू t इंटू dt आणि त्याचं इंटिग्रेशन काय येणार e रेज टू t म्हणजेच e रेज टू x प्लस 1 अपॉन x क्लिअर मायनस इथेही x प्लस 1 अपॉन x ला जर t ठेवला या टर्मला आपण जर t ठेवला तर त्याचा डेरिव्हेटिव्ह येईल 1 मायनस 1 अपॉन x स्क्वेअर dx इज इक्वल dt आणि इंटिग्रेशन होईल e रेज टू t dt. याचं इंटिग्रेशन येतं e रेज टू t म्हणजेच e रेज टू इंटिग्रेशन मध्ये e रेज टू x प्लस 1 अपॉन x आणि परत त्याचं इंटिग्रेशन dx. ही प्लस आणि ही मायनस टर्म कॅन्सल सो इट इज इक्वल टू x इंटू e रेज टू x प्लस 1 अपॉन x आणि प्लस कॉन्स्टंट ऑफ इंटिग्रेशन. क्वेश्चन नंबर 42 याचा ऑप्शन आहे ए. क्वेश्चन नंबर 43 बघा ना 43 नंबर एक्झाम्पल मध्ये आपण शॉर्टकट अप्लाय करू शकतो. इंटिग्रेशन ऑफ e रेज टू 3x इंटू sin 4x dx. तसंच क्वेश्चन नंबर 45 ला सुद्धा क्वेश्चन नंबर 45 मध्ये शॉर्टकट अप्लाय करू शकतो e रेज टू x इंटू cos x dx. तुम्हाला जो शॉर्टकट दिलेला होता स्टार्टिंगलाच आपण बघितलेला आहे. तर इंटिग्रेशन ऑफ e रेज टू mx sin nx dx असं जर असेल तर याचं आन्सर येतं दोन वेळा इंटिग्रेशन बाय पार्ट्स. बोर्ड मेथडने जर सॉल्व्ह करायचं झालं तर इंटिग्रेशन बाय पार्ट्स आणि दोन वेळा याचं डिफरन्शिएशन आलं लक्षात येईल. आता हेच DI मेथडने तुम्ही एक्झाम्पल सॉल्व्ह करू शकता आणि दुसरं आहे जे डायरेक्ट शॉर्टकट. तर e रेज टू mx sin nx याच्यासाठीचा शॉर्टकट दिला होता e रेज टू mx sin nx dx. याचं इंटिग्रेशन e रेज टू mx अपॉन m स्क्वेअर प्लस n स्क्वेअर इंटू m sin nx. बघा दोन शॉर्टकट दिले होते m sin nx मायनस n cos nx प्लस c. का झालं e रेज टू mx sin nx साठी आणि तसंच e रेज टू mx cos nx dx याचं इंटिग्रेशन e रेज टू mx अपॉन m स्क्वेअर प्लस n स्क्वेअर इंटू m cos nx प्लस n sin nx प्लस c. तर तुम्ही हा डायरेक्ट शॉर्टकट युटिलाइज करू शकता किंवा अजून दुसरी मेथड कोणती DI मेथड किंवा अजून तिसरी मेथड कोणती बोर्ड मेथड ज्याने बाय पार्ट्सने तुम्ही दोन वेळा इंटिग्रेशन बाय पार्ट्स अप्लाय करायचा इंटिग्रेट करायचं आणि तुम्हाला फायनल आन्सर मिळेल. तर बघा आता याच मेथडनुसार याचं डायरेक्ट आन्सर काय आहे. फर्स्ट मेथड आपण बघू की शॉर्टकट मेथड. तर e रेज टू mx काय येतं 3x m ची व्हॅल्यू 3 n ची व्हॅल्यू आहे 4 अपॉन 3 स्क्वेअर प्लस 4 स्क्वेअर 3 स्क्वेअर 9 4 स्क्वेअर 16 25 इंटू m sin nx 3 sin 4x. तर साईनच्या फॉर्म्युल्यामध्ये आधी साइन नंतर कॉसचे टर्म मध्ये मायनस आणि कॉसच्या फॉर्म्युल्यामध्ये आधी कॉस नंतर साइन आणि मध्ये प्लस साइन 3 sin 4x मायनस n 4 cos nx for x प्लस कॉन्स्टंट ऑफ इंटिग्रेशन हे त्याचं फायनल आन्सर. तर ऑप्शन कुठला आहे ऑप्शन ए e raised to 3x by 25 minus 4 cos 4x plus 3 sin 4x plus c.
आता DI मेथडने हे एक्झाम्पल कसं सॉल्व करायचं, सेकंड मेथडने सेम आन्सर आलं पाहिजे. तर डिफरन्शिएबल फंक्शन आणि इंटिग्रेबल फंक्शन, तर याच DI मेथडने सॉल्व करण्यासाठी काय केलं लक्ष द्या. e raised to 3x याला इझिली डिफरन्शिएबल आणि sin 4x इझिली इंटिग्रेबल फंक्शन. मग हेच e raised to 3x आणि sin 4x. आता यालाच डिफरन्शिएट केलं. e raised to 3x चा डेरिव्हेटिव्ह e raised to 3x into 3 e raised to 3x sin 4x चे इंटिग्रेशन मायनस cos 4x अपॉन 4. परत याचं आपण जर डेरिव्हेटिव्ह इंटिग्रेशन जर घेत राहिलो तर नेक्स्ट टाइम याचा परत डेरिव्हेटिव्ह काय येणार 9 e raised to 3x आणि हेच मायनस cos 4x चे इंटिग्रेशन sin 4x अपॉन 4 1/16 sin 4x. तर परत एकदा या इंटिग्रल I ची व्हॅल्यू मिळते. या दोघांचं जर मल्टिप्लिकेशन घेतलं आपण e raised to 3x आणि sin 4x या दोघांचा प्रॉडक्ट घेतल्यानंतर ही टर्म मिळते I. तर त्याच पॉइंटला काय करायचं स्टॉप. e raised to 3x into sin 4x ही टर्म आपल्याला ऑब्टेन होते. आता याच DI मेथडमध्ये आपण अल्टरनेट प्लस मायनस असे साइन घेतो. तर हे फर्स्ट फंक्शन तसंच ठेवायचं. तर याने सक्सेसिव्ह नेक्स्ट टर्म्सला मल्टिप्लाय करायचं. I इज इक्वल टू e raised to 3x इंटू मायनस कॉस 4x अपॉन 4 नंतर प्लस इथं आता साइन कोणतं आहे मायनस आणि याला पण साइन आहे मायनस. मग यांचं मल्टिप्लिकेशन होईल प्लस 3 आधी लिहितो याचं सोल्युशन बाय सेकंड मेथड. I is equal to e raised to 3x into minus cos 4x upon 4 मायनस आणि मायनसचं मल्टिप्लिकेशन आता प्लस 3/16 e raised to 3x into sin 4x नंतर या दोघांचं मल्टिप्लिकेशन जिथं ओरिजिनल टर्म परत इंटिग्रल ऑब्टेन होतो I. तर त्याच पॉइंटला आपण स्टॉप करायचं. तर -9/16 I या दोघांचं मल्टिप्लिकेशन याचं इंटिग्रेशन e raised to 3x sin 4x dx. इट इज द व्हॅल्यू ऑफ I. मग ही -9/16 I इकडे गेल्यानंतर प्लस होईल. तर 1 प्लस 9/16 टाइम्स I इज इक्वल टू या दोघांमध्ये आपण 3 e raised to 3x दोघांमध्ये कॉमन घेतला आणि डिवाइड बाय 4 पण कॉमन घेतला. काय राहील मायनस कॉस 4x प्लस 1/4 sin 4x. आता यालाच मी सिम्प्लिफिकेशन केलं. -4 cos 4x प्लस sin 4x अपॉन 4 आहे 4 4 16 आणि हे 16 प्लस 9 25/16 16 कॅन्सल. सो 25I इज इक्वल टू e raised to 3x इंटू -4 cos 4x प्लस sin 4x आणि हीच 25 डिवाइड. So I is equal to e raised to 3x upon 25 into -4 cos 4x plus sin 4x. हे मिळालं त्याचं फायनल आन्सर प्लस 3 इथं 3 मल्टिप्लाय आहे 3/4 3 sin 4x. This is the answer in option A. आता बघा याचंच नेक्स्ट मेथड जर आपण 2 वेळा याला इंटिग्रेशन बाय पार्ट्स अप्लाय केला असता त्यावरून सुद्धा तुम्हाला याचं सोल्युशन मिळेल. त्याच पद्धतीने 45 नंबरचं आन्सर काय येईल. या फर्स्ट मेथड शॉर्टकट मेथडने काय होईल तर e raised to I is equal to e raised to x upon m is 1 n is 1 1 square plus 1 square 1 plus 1 2 into m cos nx 1 cos x
plus n sin nx sin x plus c e raised to x upon 2 into cos x plus sin x. ऑप्शन डी हा त्याचा करेक्ट ऑप्शन. आणि डी आय मेथडने तुम्ही सॉल्व करू शकता. डिफरन्शिएबल फंक्शन e raised to x इंटिग्रेबल इज cos x. काय होईल डिफरन्शिएशन e raised to x चा e raised to x इंटिग्रेबल cos चे इंटिग्रेशन cos चे इंटिग्रेशन sin x e raised to x चा डेरिव्हेटिव्ह e raised to x sin चे इंटिग्रेशन मायनस cos x. बघा इथं प्रॉडक्ट घेतला तर तेच परत इंटिग्रल मिळतो e raised to x into cos x. त्याच पॉइंटला स्टॉप करायचं. सो इट्स इंटिग्रेशन इज यांनाच अल्टरनेट प्लस मायनस साइन द्यायचे. याने याला नेक्स्ट टर्मला मल्टिप्लिकेशन e raised to x into sin x मायनस आणि हे मायनस प्लस होईल e raised to x into cos x. आता या दोघांचा प्रॉडक्ट आणि त्याचं इंटिग्रेशन मायनस ऑफ e raised to x into cos x dx. दिस इज द व्हॅल्यू ऑफ i. मायनस i मिळाला प्लस 2i इज इक्वल टू e raised to x into sin x plus cos x. कॉमन घेतले दोघांमध्ये e raised to x. i इज इक्वल टू e raised to x upon 2 cos x plus sin x किंवा sin x plus cos x. तर ही झाली ऑप्शन डी मधली व्हॅल्यू. बघा आता 44 नंबर क्वेश्चन. 43 45 सिमिलर होते म्हणून आपण घेतले क्वेश्चन नंबर 44. थर्ड मेथड दोन वेळा इंटिग्रेशन बाय पार्ट्स याने तुम्ही सॉल्व करू शकता. आता क्वेश्चन नंबर 44 मध्ये इंटिग्रेशन ऑफ साइन ऑफ log x dx. आता याचे इंटिग्रेशन फाइंड करायचं. तर मी log x ला सबस्टिट्यूशन केलं. पुट log x इज इक्वल टू t. सो x इज इक्वल टू e raised to t. बेस काहीच नाही म्हणजे e. तर x ची व्हॅल्यू काढायची असेल तर अँटीलॉग घेतला e raised to t. x ची व्हॅल्यू मिळते आणि डिफरन्शिएट केलं तर dx x चा डेरिव्हेटिव्ह 1 into dx इज इक्वल टू e raised to t चा e raised to t into dt. सो इंटिग्रल बिकम्स sin t into e raised to t dt. परत तोच शॉर्टकट फॉर्म्युला अप्लाय केला. आन्सर इज e raised to t upon 2 into sin t minus cos t plus शॉर्टकट मेथडने किंवा तुम्ही डी आय मेथड अप्लाय करू शकता. तर व्हॉट इज e raised to t इज x upon 2 sin of log x minus cos of log x plus c. दिस इज द व्हॅल्यू ऑफ इंटिग्रेशन. याचा ऑप्शन आहे बी x/2 sin of log x minus cos of log x. क्वेश्चन नंबर 46 मध्ये इंटिग्रेशन स्क्वेअर रूट ऑफ 9x² minus 6x plus 4 dx. आता याची व्हॅल्यू डिटरमाइन करण्यासाठी काय केलं पाहिजे तर बघा लक्ष द्या. यालाच आपण 9 कॉमन घेतला x² minus 6/9 so 2/3x plus 4/9 dx. 9 चा स्क्वेअर रूट च्या बाहेर 3 so square root of x² minus 2/3x plus 4/9 आणि dx. मग यालाच पूर्ण वर्ग करण्यासाठी लास्ट टर्म इज इक्वल टू मिडल टर्म अपॉन 2 ब्रॅकेट स्क्वेअर. मिडल टर्म आहे minus 2/3 upon 2 square 2 कॅन्सल 1/9. तर हीच टर्म ॲड आणि सबस्ट्रॅक्ट किंवा याला आपण अरेंजमेंट केली x² minus 2/3x plus 4/9 ला लिहिलं 1/9 plus 3/9. 3/9 is 1/3 so 3 इंटिग्रेशन ऑफ हे कोणाचं एक्सपान्शन आहे तर x minus 1/3 स्क्वेअर प्लस 1/3 1 upon √3 स्क्वेअर आणि dx. फॉर्म्युला कोणता अप्लाय करायचा स्क्वेअर रूट ऑफ x² plus a² dx इट इज इक्वल टू x/2 रूट x² plus a² plus a²/2 log of मॉड्युलस x plus square root of
स्क्वेअर प्लस ए स्क्वेअर प्लस सी. ओके, हा फॉर्म्युला. त्यानुसार काय होईल 3 इंटू एक्स बाय 2 एक्स मायनस 1/3 अपॉन 2 स्क्वेअर रूट ऑफ एक्स स्क्वेअर प्लस ए स्क्वेअर. सिम्प्लिफाय केल्यानंतर येतं एक्स स्क्वेअर मायनस 2/3 एक्स प्लस 4/9 प्लस ए स्क्वेअर बाय 2 ए स्क्वेअर 1/3 अपॉन 2 log of modulus x x minus 1/3 plus square root of x square minus a square x square minus 2/3 x plus 4/9 plus constant of integration. याला सिम्प्लिफिकेशन केलं तर काय येतं आन्सर बघा 3x minus 1 upon 3 into 2 6. 3 ने डिवाइड केलं तर 3x minus 1 क्वेश्चन नंबर 46. Okay. 3 as it is upon 3x minus 1 upon 3 into 2 6. आता याला जर सिम्प्लिफाय करायचं असेल तर 9 ने क्रॉस मल्टिप्लिकेशन काय होईल एक्स स्क्वेअर 9x स्क्वेअर मायनस 6x प्लस 4 अपॉन 9 9चं स्क्वेअर रूट 3 आणि 3 कॅन्सल होतील. ओके, हाच 3 परत नेक्स्ट टर्मला मल्टिप्लाय आहे 1/3 कॅन्सल 1/2 लॉग ऑफ मॉड्युलस 3x minus 1 upon 3 प्लस याला स्क्वेअर रूटमध्ये 9x स्क्वेअर मायनस 6x प्लस 4 अपॉन 9 त्याचं स्क्वेअर रूट 3 प्लस सी. दोघांचा बेस सेम आहे, न्यूमरेटरची ॲडिशन होईल. तर यालाच लिहू शकतो आपण 1/2 लॉग ऑफ मॉड्युलस 3x minus 1 प्लस स्क्वेअर रूट ऑफ 9x स्क्वेअर मायनस 6x प्लस 4 अपॉन लॉग 3 अपॉन 3 यालाच मायनस 1/2 लॉग 3 आणि प्लस सी. हे टोटल याला कॉन्स्टंट लक्षात घे. तर या दोघांनाही डिवाइड 3 आहे याला लिहू शकतो मायनस लॉग 1/2 लॉग 3 आणि ही टोटल टर्म कॉन्स्टंट. सो इट इज इक्वल टू 3x minus 1 अपॉन 6 रूट 9x स्क्वेअर minus 6x plus 4 plus 1/2 log of modulus 3x minus 1 plus square root of 9x square minus 6x plus 4 plus c dash. तर याचा ऑप्शन ए हा करेक्ट ऑप्शन आहे. तसंच क्वेश्चन नंबर 47 सेम याच मेथडने क्वेश्चन नंबर 47 बघा काय दिलेलं आहे इंटिग्रेशन 8 प्लस 2x मायनस एक्स स्क्वेअर आणि dx. तर याला एक्स स्क्वेअरचा कोएफिशियंट ऑलरेडी 1 आहे, मायनस साइन असेल तरी काही प्रॉब्लेम नाही. लास्ट टर्म इज इक्वल टू मिडल टर्म अपॉन 2 ब्रॅकेट स्क्वेअर. मिडल टर्म इज 2 स्क्वेअर 1. तर 1 अँड 1 सबस्ट्रॅक्ट. सो 9 minus 1 प्लस 2x मायनस एक्स स्क्वेअर आणि dx. तर एक्स स्क्वेअरला निगेटिव्ह साईन तर मायनस टर्म लागते. थर्ड टर्म आणि फर्स्ट टर्मचं साईन सेम 3 स्क्वेअर या तिघांमध्ये मायनस साईन कॉमन घेतलं ब्रॅकेटमध्ये एक्स स्क्वेअर मायनस 2x प्लस 1 dx. तर हेच 3 स्क्वेअर मायनस एक्स मायनस 1 स्क्वेअर dx. स्क्वेअर रूट ऑफ ए स्क्वेअर मायनस एक्स स्क्वेअर ए स्क्वेअर मायनस एक्स स्क्वेअर याचं इंटिग्रेशन येतं x/2 रूट ए स्क्वेअर मायनस एक्स स्क्वेअर मायनस प्लस ए स्क्वेअर बाय 2 साइन इनवर्स ऑफ एक्स अपॉन ए प्लस सी. मग काय होईल याचं
x by 2, x minus 1 upon 2, square root of a square minus x square. Simplification we get 8 plus 2x minus x square plus a square by 2, 9 upon 2, sine inverse of x minus 1 upon 3 plus c. इथं इंटिग्रलची व्हॅल्यू ऑप्शन ए करेक्ट ऑप्शन. क्वेश्चन नंबर 48. बघा सर 48 मध्ये इंटिग्रेशन 3x मायनस 2 अपॉन x स्क्वेअर मायनस 3x प्लस 2 dx. आता याला डिनॉमिनेटर्स तुम्ही फॅक्टर्स पाडू शकता आणि पार्शियल फ्रॅक्शनने सॉल्व्ह करू शकता किंवा px प्लस q अपॉन ax स्क्वेअर प्लस bx प्लस c या फॉर्ममध्ये त्याचं सोल्युशन फाइंड करता येईल. समजा मी याचे जर फॅक्टर पाडले डिनॉमिनेटर्स तर 3x मायनस 2 अपॉन फॅक्टर होतात x मायनस 1 आणि x मायनस 2 dx लिनियर फॅक्टर्स. तर आता पार्शियल फ्रॅक्शनने सुद्धा याचा आन्सर कसं फाइंड करायचं तर एक शॉर्टकट मेथड मी तुम्हाला एक्सप्लेन करतो. जर असं असेल 1 अपॉन किंवा कुठलेही असेल x अपॉन x मायनस a x मायनस b dx याचं पार्शियल फ्रॅक्शनने आन्सर इट इज इक्वल टू यालाच a इंटू लॉग ऑफ मॉड्युलस x मायनस a फर्स्ट लिनियर टर्म याचं इंटिग्रेशन प्लस b इंटू लॉग ऑफ मॉड्युलस x मायनस b प्लस c. आता a आणि b च्या व्हॅल्यूज कशा फाइंड करायच्या. जेव्हा तुम्हाला a फाइंड करायचा आहे तर ही जी फर्स्ट लिनियर टर्म आहे ज्याचा तुम्ही लॉग ऑफ मॉड्युलस व्हॅल्यू घेतली तर या टर्मला 0 बनवणारी व्हॅल्यू ऑफ x या टर्मला x ची 0 बनवणारी व्हॅल्यू. तर x च्या जागी a जर टाकला तर a मायनस a 0 येतो. सो x इज इक्वल टू a पुट करायचा a फाइंड करण्यासाठी x इज इक्वल टू a व्हॅल्यू पुट करायची. या सगळ्या टर्म्स मध्ये फक्त ही टर्म सोडून सगळ्या टर्म मध्ये काय येईल मग a अपॉन a मायनस b इंटू लॉग ऑफ मॉड्युलस x मायनस a प्लस. आता जेव्हा तुम्हाला b ची व्हॅल्यू काढायची तर या सेकंड लिनियर फॅक्टर याला 0 बनवणारी x ची व्हॅल्यू तर पुट x इज इक्वल टू b जर टाकला तर b मायनस b 0 होतो. सगळ्यांमध्ये व्हॅल्यू टाकायची अदर दॅन x मायनस b. काय होईल b अपॉन b मायनस a आणि लॉग ऑफ मॉड्युलस x मायनस b प्लस c. या पद्धतीने a b आपण इझिली डिटरमाइन करू शकतो. मग इथेही आपण तीच प्रोसिजर जर अप्लाय केली तर काही बघा याचे इंटिग्रेशन a फाइंड करायचं आहे तर काय करायचं x च्या जागी 1 व्हॅल्यू सबस्टिट्यूट करायची या टर्म्स मध्ये फक्त ही टर्म सोडून. तर 1 टाकली तर 3 मायनस 2 1 अपॉन 1 मायनस 2 मायनस 1 लॉग ऑफ मॉड्युलस x मायनस 1 फर्स्ट लिनियर टर्मचं इंटिग्रेशन प्लस b ची व्हॅल्यू काढायची या टर्मला 0 बनवणारी x ची व्हॅल्यू x इज इक्वल टू 2 2 मायनस 2 0 येतं. पण सगळ्यांमध्ये टाकायची अदर दॅन x मायनस 3 इंटू 2 6 मायनस 2 4 अपॉन 2 मायनस 1 1 आणि लॉग ऑफ मॉड्युलस x मायनस 2 प्लस c. हे त्याचं सोल्युशन म्हणजेच याला मायनस साइन याला प्लस साइन आहे तर 4 लॉग ऑफ मॉड्युलस x मायनस 2 मायनस लॉग ऑफ मॉड्युलस x मायनस 1 प्लस c. तो याला अजून पुढे जर सिम्प्लिफिकेशन केलेलं असेल तर ही 4 याच्याच पॉवरला जाईल आणि दोन लॉगचं सबट्रॅक्शन म्हणजे डिवाइडला लॉग ऑफ मॉड्युलस x मायनस 2 रेज टू 4 अपॉन x मायनस 1 प्लस c. हे त्याचं फायनल आन्सर. ऑप्शन बी मध्ये करेक्ट आन्सर आहे. समजले. आता बघा 49 नंबर क्वेश्चन नंबर 49 काय दिलेलं आहे इंटिग्रेशन ऑफ x स्क्वेअर अपॉन x रेज टू 4 प्लस 5x स्क्वेअर प्लस 6 dx. मी तात्पुरतं काय केलेला x स्क्वेअरला t जर ठेवला तर तेच क्वाड्रॅटिक x
एक्सप्रेशन काय येणार, किंवा याच्या आपण एक्स स्क्वेअरच्या जागी जर टी ठेवला तर तोच काय होतो टी. आता हे एक्स स्क्वेअरच्या जागी टी ठेवून आपण याचे फॅक्टर्स पाडतो, पार्शियल फ्रॅक्शनने त्याला सिम्प्लिफाय करतो. समजा मी डायरेक्ट याचे फॅक्टर पाडले, मला काय पाहिजे प्रॉडक्ट 6 आणि ॲडिशन 5, तर कोणते दोन फॅक्टर याचे येतात, कोणते दोन फॅक्टर येतात 3 आणि 2, यांचा प्रॉडक्ट येतो 6, ॲडिशन येते 5. तर x प्लस 3 आणि x प्लस 2 असे फॅक्टर येतात. म्हणजेच एक्स स्क्वेअर अपॉन एक्स स्क्वेअर प्लस 2 आणि एक्स स्क्वेअर प्लस 3 यांचं मल्टिप्लिकेशन आहे. जर इथं आपण पार्शियल फ्रॅक्शन अप्लाय केलं तर त्यानुसार याचं सोल्युशन काय होईल, डायरेक्ट या शॉर्टकट मेथडने. तर या टर्मला 0 बनवणारी x ची व्हॅल्यू, तर एक्स स्क्वेअरच्या जागी -2 जर ठेवला, आता आपल्याला माहिती आहे स्क्वेअर ऑफ एनी रिअल नंबर इज नॉट निगेटिव्ह. आपल्याला ए बी फाइंड करण्यासाठी काय होईल, तर एक्स स्क्वेअरला +2 ला 0 बनवणारी एक्स स्क्वेअरची व्हॅल्यू -2 ती सगळ्यात मध्ये टाकायची, फक्त ही टर्म सोडून. मग काय येईल, इथे येणार -2 अपॉन -2 + 3 1 इंटू इंटिग्रेशन 1 अपॉन कोणाचं इंटिग्रेशन आहे एक्स स्क्वेअर प्लस √2² dx प्लस बी लॉग ऑफ, कारण इथं काय होत्या लिनियर टर्म, लॉग ऑफ मॉड्युलस डायरेक्ट घेतलं आपण त्याचं इंटिग्रेशन. पण इथं डायरेक्ट याचं इंटिग्रेशन येणार नाही, कारण ते एक्स स्क्वेअरच्या फॉर्ममध्ये त्या टर्म आहेत. एक्स स्क्वेअर प्लस ए स्क्वेअर, म्हणून ना एक्स स्क्वेअरला आपण जर टी तात्पुरता पुट केला तर याचा आन्सर काय येईल, इंटिग्रेशन येणार लॉग ऑफ मॉड्युलस एक्स स्क्वेअर प्लस 2 परत प्लस, आता याला 0 बनवणारी एक्स स्क्वेअरची व्हॅल्यू -3 सगळ्यात मध्ये टाकायची, -3 अपॉन -3 + 2 -1 लॉग ऑफ मॉड्युलस एक्स स्क्वेअर प्लस 3 प्लस कॉन्स्टंट ऑफ इंटिग्रेशन या फॉर्म मध्ये. आता बघा याला जर आपण काहीतरी इथं बरोबर लॉग ऑफ डायरेक्ट आपण घेऊ शकत नाही, यालाच काय करायला लागेल, एक्स स्क्वेअरच्या जागी -2 टाकला, -2 अपॉन 1 इंटिग्रेशन 1 अपॉन एक्स स्क्वेअर प्लस √2² dx प्लस बी -3 व्हॅल्यू टाकायला लागेल, -3 अपॉन -3 + 1 -1 इंटिग्रेशन 1 अपॉन एक्स स्क्वेअर प्लस √3² dx. समजले, तर मायनस याला साइन येणार आहे 2 आणि 1 अपॉन एक्स स्क्वेअर प्लस ए स्क्वेअरचा फॉर्म्युला 1 अपॉन √2 tan इनवर्स ऑफ एक्स अपॉन √2 प्लस सी. इथं काय होईल, मायनस मायनस प्लस 3 याचं इंटिग्रेशन 1 अपॉन √3 tan इनवर्स ऑफ एक्स अपॉन √3 प्लस सी. इथं एक √2 कॅन्सल, एक √3 कॅन्सल, तर √3 tan इनवर्स ऑफ एक्स अपॉन √3 मायनस √2 tan इनवर्स एक्स अपॉन √2 प्लस सी, हे त्याचं फायनल आन्सर असेल. तर हे झालं √3 tan इनवर्स एक्स अपॉन √3 मायनस √2 tan इनवर्स एक्स अपॉन √2 ऑप्शन बी मध्ये. समजले, तर या टर्मचं इंटिग्रेशन, पण ही लिनियर टर्म नाही, ही क्वाड्रॅटिक आहे, मग एक्स स्क्वेअर प्लस √2² याचं इंटिग्रेशन, इथे लिनियर होती त्याचं इंटिग्रेशन डायरेक्ट येत होतं लॉग ऑफ मॉड्युलस. आता बघा लास्ट 50 नंबर न्यूमेरिकल काय दिलेलं आहे, यालाही आपण इंटिग्रेशन ऑफ dx अपॉन x - 1² x + 1 याचं इंटिग्रेशन घ्यायचं आहे. पार्शियल फ्रॅक्शनने आपण ए बी सी च्या व्हॅल्यूज काढू शकतो. बघा आता ए, मग या टर्मला 0 बनवणारी x ची व्हॅल्यू किती आहे 1, तर ती सगळ्यात मध्ये सबस्टिट्यूट करायची, फक्त ही टर्म सोडून. म्हणजे काय येणार 1 अपॉन 1 + 1 2
इंटू लॉग ऑफ मॉड्युलस त्या टर्मचं इंटिग्रेशन x मायनस वन प्लस बी अपॉन या टर्मचा स्क्वेअर घेतो आपण. ओके, तर इथं असतं इंटिग्रेशन वन अपॉन एक्स मायनस वन, इथं असतं इंटिग्रेशन वन अपॉन एक्स मायनस वन स्क्वेअर, कारण ही रिपीटेड लिनियर टर्म आहे. मग आता परत इथं b ची व्हॅल्यू काढण्यासाठी x च्या जागी 1 व्हॅल्यू टाकायची, या टर्मला 0 बनवणारे सगळ्या टर्म्समध्ये इथं पण काय येणार 1 हाफ इंटू याचे इंटिग्रेशन प्लस c ची व्हॅल्यू कॅल्क्युलेट करण्यासाठी या टर्मला 0 बनवणारी x ची व्हॅल्यू किती -1 सगळ्यांमध्ये सबस्टिट्यूट केली. -1 -2 चा स्क्वेअर 4 1/4 आणि याचे इंटिग्रेशन येणार लॉग ऑफ लिनियर टर्म आहे मॉड्युलस x + 1 + c. हे त्याचं फायनल आन्सर. 1 हाफ 1/4 याला 2 ने मल्टिप्लाय 2 ने डिवाइड केलं 2 टाइम्स लॉग ऑफ मॉड्युलस x - 1 प्लस लॉग ऑफ मॉड्युलस x + 1 टोटल याला डिवाइड काय 4, याचा बेस 4, याचाही बेस 4 झाला, याचा पण बेस किती आहे 4. दोघांचे आपण ॲडिशन करू शकतो प्लस 1 हाफ आणि याचे इंटिग्रेशन येणार काय -1 अपॉन x - 1 प्लस कॉन्स्टंट ऑफ इंटिग्रेशन. तर मायनस साइन आहे, या ही 2 या पॉवरला जाईल लॉग ऑफ मॉड्युलस मध्ये x - 1 चा स्क्वेअर आणि इंटू x + 1 आणि टोटल डिवाइड 4 -1 अपॉन 2 इंटू x - 1 प्लस c. हे त्याचा फायनल आन्सर. तर ऑप्शन 1/4 लॉग ऑफ. आता याला सुद्धा सिम्प्लिफिकेशन काय केलं तर x + 1 ने मल्टिप्लाय आणि x + 1 ने डिवाइड. तर पुढचं सिम्प्लिफिकेशन काय होईल 1/4 लॉग ऑफ मॉड्युलस x - 1 स्क्वेअर इंटू x + 1 स्क्वेअर अपॉन x + 1 -1 अपॉन 2 इंटू x - 1 प्लस c. तर हेच दोघांचाही स्क्वेअर आहे, म्हणजेच 1/4 लॉग ऑफ मॉड्युलस x - 1 इंटू x + 1 टोटल ब्रॅकेटचा स्क्वेअर अपॉन x + 1 -1 अपॉन 2 इंटू x - 1 प्लस c. तर यालाच कसं लिहू शकतो x स्क्वेअर आन्सर. शॉर्टकट मेथड याला आपण युटिलाइज करू शकतो. ऑप्शन मध्ये मला वाटतं x + 1 अपॉन x - 1 x प्लस -1 ने x स्क्वेअर -1 इंटू x - 1 डिवाइड ला x - 1 x + 1. ओके, बघा इथून मिस्टेक झाली. डायरेक्ट तुम्ही याला या पद्धतीने पार्शियल फ्रॅक्शनने सॉल्व्ह करायचं असेल तर काय लिहितो आपण 1 अपॉन x - स्क्वेअर इंटू x + 1 a अपॉन x - 1 प्लस b अपॉन x - 1 स्क्वेअर प्लस c अपॉन x + 1. तर यावरून तुम्ही a b c च्या व्हॅल्यूज डिटरमाइन करा आणि सेपरेट इंटिग्रेशन. तर a ची व्हॅल्यू कशी काढायची तर x च्या जागी 1 व्हॅल्यू टाकली तर याला 0 बनवते, सगळ्यांमध्ये सबस्टिट्यूट करा म्हणजे 1 हाफ अपॉन x - 1 प्लस b ची व्हॅल्यू x च्या जागी 1 सगळ्यांमध्ये टाकायची 1 हाफ अपॉन x - 1 स्क्वेअर प्लस c ची व्हॅल्यू x च्या जागी -1 सगळ्यांमध्ये सबस्टिट्यूट केला तर -1 चा -1 -2 चा स्क्वेअर 4 1/4 अपॉन x + 1. ओके, तिसरी व्हॅल्यू आहे x + 1. आता याचंच काय घ्यायचं आहे इंटिग्रेशन.
with respect to x. प्रत्येक याचं सेपरेट इंटिग्रेशन काय होईल 1/2 log of modulus x minus 1 1/2 मायनस याचं इंटिग्रेशन येणार 1/2 minus 1 1 x minus 1 plus 1/4 log of modulus x plus 1 या पद्धतीने. आणि यालाच तुम्ही सिम्प्लिफिकेशन केलं तर याचा ऑप्शन येतो ए. व्यवस्थित सिम्प्लिफिकेशन करा, वी गेट द व्हॅल्यू ऑफ ए. या पद्धतीने हे न्यूमेरिकल्स इंडेफिनाइट इंटिग्रल मध्ये आपण सॉल्व्ह केले. तर उद्या आपण नेक्स्ट याच्याच पुढची असाइनमेंट शेड्यूल प्रमाणे आहे डेफिनेट इंटिग्रल अँड इट्स ॲप्लिकेशन. तर याचे क्वेश्चन तुम्ही ट्राय करा, शॉर्टकट्स मी जे सांगितले ते अप्लाय करा, व्यवस्थित त्याची प्रॅक्टिस करा, त्यावरून तुम्हाला इंडेफिनेट इंटिग्रल निश्चितच जमेल. ओके, थँक्यू.